तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे शुभम आणि आपल्या सगळ्यांचं मी स्वागत करतो आपल्या युट्यूब चॅनलवर इंजिनिअरिंग सायन्स. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत रिज रिग्रेशन. आता रिज रिग्रेशन नाही, रिज रेग्युलरायझेशन म्हणतात त्याला. ते एक प्रकारचं रिग्रेशनच आहे, रिग्रेशन मॉडेलच त्याला आपण म्हणू. कारण आपण जे डाटा आपण प्लॉट करू ते आपण रिग्रेशन, जसं लिनियर रिग्रेशन आपण सॉल्व्ह करतो त्याच प्रकारे आपण रिच आणि लासो रिग्रेशन पण सॉल्व्ह करतो. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत रिच रिग्रेशनचा कोडिंग. ठीक आहे, तर चला मग सुरू करूया. तर ठीक आहे, आपण ठेवू. तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं होतं की लासो रिग्रेशन कोडिंग वगैरे करून ते प्रॉब्लेम कसं सॉल्व्ह करायचं आणि कम्पेअर कसं करायचं विथ पॉलिनॉमियल रिग्रेशन अँड लिनियर रिग्रेशनच्या मॉडेलसोबत. ठीक आहे, म्हणजे दोघांचा फरक आहे. तर या मॉडेलमध्ये सिम्पली सेम कोड राहील, फक्त आपण काय करू आता, या जिथं आपण लासो रिग्रेशन लावलं होतं तिथं आपण रिच रिग्रेशन लावू. तर मागचे जर तुम्ही व्हिडिओ पाहिला नसेल तर व्हिडिओ पाहून घ्या, अशी मला दरखास्त आहे तुमच्या सर्वांना, जेणेकरून तुम्हाला फ्लोमध्ये सर्व समजणार. कोड यावेळेस मी थोडा फास्ट घेणार आहे. माझी प्लेलिस्ट आहे इथं, प्लेलिस्ट म्हणजे माझ्या चॅनलमध्ये जाऊन तुम्ही तर माझ्या प्लेलिस्टला सबस्क्राईब केलं फार चांगलं होऊन जाईल. मशीन लर्निंग प्लेलिस्ट आहे, यामध्ये तुम्हाला सगळं लिनियर रिग्रेशन, रिज रिग्रेशन, लासो रिग्रेशन सर्व समजून सांगितलेलं आहे मी व्यवस्थित केले. तर थेरॉटिकली मी तुम्हाला पॉलिनॉमियल रिग्रेशन पण समजून सांगितले आणि L1 L2 रेग्युलरायझेशन नेमकं काय असते हे पण मी तुम्हाला समजून सांगितलेलं आहे रे भाऊ. ठीक आहे, त्यामुळे जास्त काही झोल खायचं काम नाही. तर तुम्हाला काही पण अडचण असेल थेरी पार्टमध्ये तर तुम्ही इथं जाऊन समजू शकता. ठीक आहे, पुन्हा येतो माझ्या ज्युपिटर नोटबुकमध्ये. तर इथं सेम लायब्ररी मी इम्पोर्ट केलेलं आहे. मॅट्रोप्लिस सीबॉलॉन एसकेलर पासून पॉलिनॉमियल फीचर इम्पोर्ट केलं. एसकेलर डॉट डाटासेट मधून मेक रिग्रेशन, म्हणजे इथं आपण डाटासेट क्रिएट करणार आहोत म्हणून मेक रिग्रेशन ते डाटासेट आपण इथं तयार केलेले आहे, इम्पोर्ट केलेलं आहे सरळ सरळ एसकेलर लायब्ररी. ठीक आहे, नंतर पॉलिनॉमियल लिनियर रिग्रेशन मॉडेल मधून आपण काय काय लिनियर मॉडेल मधून आपण काय काय इम्पोर्ट केलेलं आहे पाहायचं. लिनियर रिग्रेशन आणि यावेळेस इथे आपण केलेलं आहे रिच. हे रिच असते याच्यामध्ये लिनियर मॉडेल. तर तुम्ही इम्पोर्ट करू शकता, कॉममध्ये इम्पोर्ट एखाद्या दोन दोन मॉडेल तुम्ही इम्पोर्ट करू शकता एसकेलर. ठीक आहे, नंतर काय एसकेलर मधून पाईपलाईन इम्पोर्ट केली, पाईपलाईन बस, जास्त काही समजून सांगणार नाही. हे नंपायला इम्पोर्ट केलेच आहे. त्याला शिफ्ट करतो आणि रन करतो. थोडा टाइम घेणार एक्झिक्यूट होण्यासाठी, तोपर्यंत आपण पाहूया. जर डाटा सेट क्रिएट केलेला आहे, सेम फंक्शन वापरलेलं आहे. नंबर ऑफ मला 100 डाटा पण क्रिएट करायचे आहेत. एन फीचर एकच पाहिजे मला फीचर. नॉईस कमी जास्त 15 आणि रॅन्डम मिस्टेक 0. आणि तो पण मला वाय भेटेल त्या वायला मी सब डबल स्क्वेअर केलेला आहे. त्या नंबरला समजा इथं 2 भेटले तर 2चा स्क्वेअर घेतलेला आहे आणि 4 म्हणून त्या व्हॅल्यूला वायमध्ये सेव्ह केलेला आहे सरळ सरळ, काहीच नाही. अशा प्रकारे मी हे माझा ट्रेनिंग डाटा इथं तयार केलेला आहे, एक्स आणि वाय. ठीक आहे, हो असो. आता मी काय करेन, पाईपलाईन क्रिएट करेन. पाईपलाईनमध्ये आता तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये पण मी सांगितलेलं आहे पाईपलाईनमध्ये नेमकं काय असते, एक प्रकारचं कनेक्शन क्रिएट करणं. आपण पहिल्यांदा मी इथं काय केलं, एक सिम्पल मॉडेल तयार केलेलं आहे. याच्यामध्ये पॉलिनॉमियल पाईपलाईनचा इस्तेमाल केलेला आहे. पाईपलाईन फीचरमध्ये मी लिस्ट पास केलेली आहे. त्या लिस्टमध्ये आपण काय पास करतो, ही एक टपलची लिस्ट आहे. प्रत्येक टपलमध्ये काय असते, प्रत्येक टपलमध्ये एक प्रकारचं फीचर असते किंवा एक प्रकारचं मॉडेल आपण पास करतो की ते डिफाईन करते नेक्स्ट फीचर. ठीक आहे, इथे पॉलिनॉमियल फीचर डिग्री 10 केलेलं आहे मी. लिनियर रिग्रेशन केलेलं आहे, फिट इंटरसेप्ट केलेलं आहे फॉल्स. लिनियरला नाव दिलेलं आहे लिनियर सरळ. नंतर काय म्हटलं, मी एक रेग्युलरायझेशन मॉडेल बनवलेलं आहे. यावेळेस मी काय घेतलेलं आहे, पाईपलाईन यूज केलेलं आहे. सेम पॉलिनॉमियल फीचर पण सेम घेतलेलं आहे. हे पॉलिनॉमियल फीचर्स कशासाठी इम्पॉर्टंट आहे, काऊन इम्पॉर्टंट आहे, ठीक आहे, हे जर तुम्हाला माहीत करून घ्यायचं असेल तर माझा व्हिडिओ पण आहे पॉलिनॉमियल फीचरवर. तुम्ही जर इथं गेले तर हा माझा तिसरा व्हिडिओ आहे मशीन लर्निंग मधला, व्हॉट इज पॉलिनॉमियल रिग्रेशन विथ लिनियर रिग्रेशन अँड मल्टिपल. त्यामध्ये सगळं मला रॅन्डम सॅम्पलिंग सगळं समजून सांगितलेलं आहे. ठीक आहे, तर तुम्ही तिथे जाऊन समजून घेऊ शकता. तर इथं मी हे इम्पोर्ट केलेलं आहे सरळ सरळ. यावेळेस काय केलेलं आहे, मी रिच इम्पोर्ट केलेला आहे ॲज अ मॉडेल. आणि अल्फाची व्हॅल्यू मी हे 5.0 ठेवले. अल्फा म्हणजे नेमकं काहीच नसतं. अल्फा म्हणजे एक प्रकारे ट्युनिंगचं काम करते. ते आपला हायपर पॅरामीटर ट्युनिंग म्हणतो ना आपण त्याला, तेच हे काम करते अल्फाची. ठीक आहे, तशा प्रकारे दोन मॉडेल मी तयार केलेलं आहे. एक आहे मॉडेल डॉट सिम्पल मॉडेल आणि रेग मॉडेल. ठीक आहे, आता या मॉडेलला मी सरळ सरळ या सेलमध्ये फिट करणार डॉट फिट मधून, आणि रेग मॉडेल डॉट फिट म्हणून सेम डाटा घेऊन दोन्ही मॉडेलला फिट करणार, म्हणजे शिकून देणार. आता मी काय करणार यावेळेस मी नवीन डाटा पॉईंट क्रिएट करणार 2-3 एक्सचे. एक्स प्लॉट इज इक्वल टू, मी हे लिस्ट तयार होणार
हे काय करणार, मिनिमम डिस्टन्स किंवा मिनिमम पॉईंट घेणार हा, म्हणजे हा समजा 0 पॉईंट, हा अशी 500वा पॉईंट. तर हे काय करीन की मिनिमम आणि मॅक्झिमम पॉईंटच्या मधात 100 असे पॉईंट प्लॉट करीन आणि त्याची एक काय करीन NP डॉट लिस्ट तयार करीन. आता या NP डॉट लिस्टला आपल्याला एखाद्या डाटा फ्रेममध्ये तयार करायला लागेल. त्यासाठी मी काय करतो, NP डॉट ॲक्सेस इक्वल टू सर्व डाटा पॉईंट घेतो जे क्रिएट झालेल्या त्या लिस्टमध्ये, आणि त्यातले मी हे सिरीज तयार करतो. बरं, हे एक सिरीज आहे, सांगतो कशी, ते तुम्हाला माहीत नाही हे प्रकारे सिरीज कशी तयार करते. तर माझे नंपायवर पण काही प्लेलिस्ट आहे. तुम्ही जर माझ्या YouTube चॅनलवर गेले तर नंपायची पण प्लेलिस्ट आहे माझ्या याच्यात. तुम्ही नंपायच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन सिम्पली समजू शकता की बा सिरीजमध्ये डिफरन्स काय आणि डाटा फ्रेममध्ये डिफरन्स काय ते असो. तर त्याला मला तुम्ही डाटा फ्रेम क्रिएट करणार. त्या डाटा फ्रेमला मी काय करणार, मॉडेल डॉट प्रेडिक्टला घेणार. त्यापासून मी काय करणार, वाय प्रेडिक्ट सिम्पलवालं वाय प्रेडिक्ट घेणार आणि एक घेणार रेग्युलर एक्सप्रेशनवालं, म्हणजे युझिंग रिच रिग्रेशन एक वाय प्रेडिक्ट. म्हणजे दोन प्रेडिक्शन आपल्याजवळ भेटले, एक आहे सिम्पल मॉडेलचं प्रेडिक्शन आणि एक आहे वाय मॉडेलचं प्रेडिक्शन. सरळ सरळ रिच डॉट मॉडेल प्रेडिक्ट केलं की त्याने x_प्लॉट ह्या सगळ्या व्हॅल्यू इथं प्रोव्हाइड करायच्या. ह्या सर्व व्हॅल्यू दिल्या, तो काय करणार, प्रेडिक्शन करणार आणि आपल्यासोबत काही व्हॅल्यू देणार. आता ते काही व्हॅल्यू कसे देणार, काय देणार, सगळं मला सांगितलेलं आहे त्याबद्दल काय तर ठीक आहे. तर असो, मला जर पाहायचं असेल ते पॉईंट कसे असतात काय असतात, असं Ctrl+C करायचं आणि भरपूर मोठं पॉईंट. ठीक आहे. तर हे सर्व पॉईंट तुम्हाला इथं पाहायला भेटतील. असे पॉईंट आपण रेग्युलर पॉईंट प्लॉट करतो. तर तुम्हाला आणखी प्लॉट पाहायचा आहे वायचं काय आहे, पहिले व्हॅल्यू ध्यान ठेवा, कॉल द्या. थोडा फरक असते म्हणून सर्व व्हॅल्यू सेम असतात. ठीक आहे. 100 पॉईंट भेटतात म्हणजे 100 पॉईंट भेटतात, म्हणजे 100 असो. आता आपल्याला काय म्हणायचं आहे की या सर्वांचा आपल्याला एक प्लॉट ग्राफ करायचा, म्हणजे आपल्याला कळलं पाहिजे की भाई नॉर्मल लाईनवर नेमकं असं काय झाला आणि रेग्युलर एक्सप्रेसचा रिज रेग्युलरायझेशन वापरून त्याचा फरक काय झाला ते आपल्याला पण समजायला पाहिजे की नाही. तर ते समजायला काही नाही, सरळ सरळ इथं SNS लायब्ररीचा यूज केलेला आहे. याला म्हणतात सीबॉन लायब्ररी. सेट स्टाईल डार्क ग्रीन ठेवलेला आहे. प्लॉट काय केलेला आहे, पहिल्यांदा एक्स प्लॉट वाय प्लॉट केला, कलर ठेवला ब्लॅक. तिथे पण नॉर्मल प्लॉट लाईन आपण त्या नॉर्मल मॉडेल लाईन आपलं त्याचा कलर लाईन ब्लॅक त्या लाईनचा, ती पण मॉडेल जे पण लाईन ते मॉडेल दर्शवीन त्या लाईनचा कलर काय राहील, ब्लॅक. कोणत्या मॉडेलचा, नॉर्मल वाली सिम्पल मॉडेल आपलं. आणि जे पण आपलं रिचचं मॉडेल राहील तेव्हा वाय डॉट रिच आपण केलेलं आहे, वाय जे पण वाय प्रेडिक्ट आपल्याला भेटलेले आहेत 100, हे काय राहतील रेड कलरमध्ये आपण प्रेडिक्ट करू. ठीक आहे. बाकीचे सर्व डाटा पॉईंट हे ट्रेनिंग डाटा पॉईंट आहेत. याचा मी काय केलेला आहे, मार्कर =0. बाकी एक्स टिक वाय टिक तुम्हाला द्यायचं असेल तर द्या, नाही तर नको. इथं जर मी असं लिहितो असं काय एक्स एक्स मी सिम्पली रन करून दाखवतो, बाकी काही नाही. आता मी गडबड झाली. हा ठीक आहे. अशा प्रकारे आपले हे पॉईंट प्लॉट झालेले. तर इथं फार मोठा काही फरक नाही आहे, सेम थोडा बहुत फरक तुम्हाला इथं जाणवत असेल, इथं जाणवत असेल आणि इथं पण जाणवत असेल थोडा बहुत फरक. मी जर आधी कंपॅरिझन केले असेल की माझं मॉडेल आहे लासोचं पण मी ओपन करतो इथं. आता हे सध्या आपलं रिचचं चालू आहे, हे आहे रिचचं मॉडेल. लासोचं पण आपलं आउटपुट आपलं आलेलं आहे, त्यामुळे हे लासोमध्ये थोडंफार चांगलं मॉडेल प्रेडिक्ट करत आहे. दोन्ही रेड आणि ब्लॅक लाईन जवळपास सिमिलर आहे. पण रिचमध्ये जवळपास या ठिकाणी किंवा म्हणा या ठिकाणी पण ते दोन्ही मॉडेल आहेत ते एकसारखे परफॉर्म नाही करत आहेत. ठीक आहे. होप तुम्हाला हा व्हिडिओ पण समजला असणार, रिच रिग्रेशन कसं बाकी इंटरसेप्ट आणि हे तर तुम्ही काढू शकता, कोइफिशियंट कसे काढायचे ते तुम्हाला सांगायचं काम नाही. ठीक आहे. तरी पण तुम्हाला काढायचं असेल तर मग एक सिम्पल हे आहे बा आपलं काय मॉडेल डॉट काय करायचं आहे बा मॉडेल डॉट इथं करायचं, टॅब मारायचं आणि इंटरसेप्ट इनव्हर्स इन्फॉर्मेशन ट्रान्सफॉर्मेशन काही पण आपण आता जे बॉय प्रेडिक्शन भेटलेले आपले तिच्यावर आपण करू शकतो. सरळ सरळ करून टाकायचं, बाकी काही झोल खायचा नाही, बॉय प्रेडिक्शनचा यूज करू. काय होप तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल समजला पण असेल की बा कोडिंगमध्ये रेग्युलरायझेशन
ब्रिज आणि लासो कसं परफॉर्म करायचं. ठीक आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब तर अवश्य करा. हो, धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओ.